अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त। नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ। मी भारती, भारतीज लाईफस्टाईल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आहे। दिनांक 9 ऑक्टोबर 2022 या दिवशी आहे कोजागिरी पौर्णिमा। आपल्याला माहितीच असेल की पौर्णिमेचा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो। या दिवशी आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी विविध सेवा आणि उपाय देखील करत असतो। बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध सेवा आणि उपाय करण्यासाठी असे विशेष दिवस असतात। विशेष दिवशी जर आपण विशेष सेवा केल्या तर त्याचा लाभ हा आपल्याला कित्येक पटीने होत असतो, म्हणजे त्याचे परिणाम आपल्याला लवकर जाणवतात आणि त्यांचा आपल्याला लवकर फायदाही होत असतो। तर बघा, इतर दिवशी जरी तुम्ही काही सेवा आणि उपाय करत नसाल तर पौर्णिमेच्या दिवशी थोडासा वेळ काढून मी ज्या व्हिडिओमध्ये सेवा सांगणार आहे त्या सेवा तुम्ही नक्की करून बघा। अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच येईल। पौर्णिमेच्या दिवशीची सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावशाली अशी सेवा म्हणजे श्री सत्यनारायण पूजन करणे। बघा, ज्या महिला आतापर्यंत घरी सत्यनारायण पूजन करत नाही त्यांनी या पौर्णिमेपासून, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपासून, आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजन करण्याला सुरुवात जरूर करावी। हे सत्यनारायण जर तुम्ही सलग 10 ते 11 पौर्णिमांपर्यंत केलं तर 11 पौर्णिमेच्या नंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये इतके जास्त बदल झालेले दिसून येतील की तुम्ही मागे बघसाल की जेव्हापासून मी हे पौर्णिमेला सत्यनारायण करण्याचं ही सेवा सुरू केली तेव्हा माझं आयुष्य, माझं घर, माझी परिस्थिती कशी होती आणि आज माझी परिस्थिती किती बदललेली आहे। बघा, तुम्हाला जर सत्यनारायण पूजन कसे करावे हे जर माहिती नसेल तर यूट्यूबला आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघू शकता। त्याचबरोबर सत्यनारायण कथा जर तुमच्याकडे नसेल, कथेमध्ये फक्त 5 अध्याय आहेत, कथा वाचण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 1/2 तास लागतो, पण कथाही तुमच्याकडे नसेल तर त्यांचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तेथून देखील तुम्ही कथा फक्त ऐकू शकता आणि पूजन आपल्या घरामध्ये करू शकता। बघा, त्यानंतरची अजून एक सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री सुक्ताचं या दिवशी पठण जरूर करावं। बघा, श्री सुक्त हे लक्ष्मीप्राप्तीमध्ये खूप आणि खूप महत्त्वाचं आहे। तसं तर दररोज आपल्या घरामध्ये श्री सुक्ताचं पठण हे व्हायलाच हवं, पण दररोज जरी तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी 16 वेळा श्री सुक्ताचं पठण आपल्या घरामध्ये जरूर करावं। त्या कोजागिरी पौर्णिमा ही पहाटेपासून सुरू होणार आहे, त्यामुळे या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे त्यावर हळद आणि चंदनाचं लेपण करावं आणि उंबरठ्याची विधिवत पूजा करावी। त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये तुम्हाला खूप असं पवित्र आणि शांत वातावरण बघायला नक्कीच मिळेल। त्यानंतर आहे कुंकुमार्चन करणे। कुंकुमार्चन हे प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं। कुंकुमार्चन तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता, श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या कुलदेवीच्या टाकावर देखील कुंकुमार्चन या दिवशी जरूर आणि जरूर करावं। कुंकुमार्चन करणे ही माता लक्ष्मीची सर्वात प्रभावशाली अशी सेवा आहे, त्याने माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होत असते। यानंतर आहे की ज्यांनी समजा नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये केलेली आहे, त्यांनी या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी त्या कलशामधील तुम्ही पाणी बदलू शकता किंवा नारळ खराब झालं असेल तर तेसुद्धा तुम्ही बदलू शकता। आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली नाही आहे अशा व्यक्तींनी देखील या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना जरूर करावी। त्यानंतरचं अजून एक महत्त्वाची सेवा आहे, ती म्हणजे या दिवशी 16 वेळेस श्री महालक्ष्मी अष्टकम सर्वांनी आणि सर्वांनी पठण करावं। एक वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम पठण करायला फक्त तुम्हाला 1 मिनिटापेक्षाही सुद्धा कमी कालावधी लागतो, म्हणजे जवळपास 15 मिनिटांमध्ये तुम्ही 16 वेळेस श्री महालक्ष्मी अष्टकम हे वाचू शकता, त्यामुळे हे सुद्धा या दिवशी जरूर वाचावं। त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र या तिन्ही मंत्रांचे तुम्हाला या दिवशी 1-1 माळ जप जरूर करायचा आहे। बघा, मी ज्या सेवा सांगते आहे त्यापैकी तुम्हाला जेवढ्या जमेल, जेवढ्या तुम्हाला शक्य होईल तेवढ्या तुम्ही करा। समजा मी जर 5 सांगितल्या तर त्यापैकी तुम्ही जर 2 सेवा जर केल्या तर त्याचाही तुम्हाला खूप चांगला असा फायदा होईल। तुम्हाला कसा वेळ मिळतो आहे त्या हिशोबाने तुम्ही सेवा या दिवशी नक्की कराव्यात। तर बघा, यानंतर तुम्हाला करायचं आहे लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र यांचा जप तुम्हाला करायचा आहे। जप तुम्ही 1 माळ करू शकता किंवा वेळ नसेल तर तुम्ही 16 वेळा देखील हा जप करू शकता। लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे 3ही मंत्रांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही चॅनलच्या पेजवर जाऊन ते व्हिडिओ बघू शकता। तर बघा, यानंतर आहे तुम्हाला या दिवशी कोजागिरी पौर्णिमेची विशेष पूजा करायची आहे, तर कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी हे सुद्धा मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। आणि कोजागिरी पौर्णिमेची पूजा ही 12 वाजेच्या आत करायची असते आणि 12 ते 12:39 या 39 मिनिटांच्या दरम्यान आपल्याला काही विशेष अशा सेवा या दिवशी करायच्या असतात। बघा, या 39 मिनिटांच्या कालावधीमध्ये
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या तीनही मंत्रांचं आपल्याला या 39 मिनिटांमध्ये पठण करायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील आपल्याला या 39 मिनिटांमध्ये करायचंच आहे. व्यंकटेश स्तोत्र हे नित्यसेवाच्या ग्रंथामध्ये आहे, अगदी छोटंसं स्तोत्र आहे, ते तुम्ही वाचू शकता. त्यानंतर आपल्याला या 39 मिनिटांमध्ये गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. बघा, या ज्या 39 मिनिटाच्या मी सेवा सांगितलेल्या आहे त्या खूप आणि खूप महत्त्वाच्या आहेत. यापैकी तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही सेवा करा. ह्या सर्व सेवा तुमच्या 39 मिनिटांमध्ये होऊन जातात, तर या सेवा तुम्ही नक्की कराव्या. त्याचबरोबर मी अगोदर ज्या सेवा सांगितलेल्या आहेत, जसं की कुंकुमार्चन आहे, सत्यनारायण पूजन आहे, ते तुम्ही दिवसभरातून केव्हाही करू शकता. मी ज्या तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत त्यापैकी तुम्हाला जेवढ्या जमेल तेवढ्या तुम्ही नक्की करून बघा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव येईल. आयुष्यात शेवटी कष्टाला पर्याय नाही, पण कष्टासोबतच आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांचा आशीर्वाद देखील पाहिजे असतो. त्यासाठीच आपण या सर्व सेवा करत असतो. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्री विष्णूंची सेवा करणे, कारण ज्या ठिकाणी भगवान श्री विष्णूंची सेवा होत असते त्या ठिकाणून माता लक्ष्मी कधीही जात नाही, किंवा त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंड निवास करत असते असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी सर्वांनी श्री विष्णू सहस्त्रनाम या स्तोत्राचं पठण जरूर आणि जरूर करावं. हे स्तोत्राचं पठण करण्याची जर तुम्हाला सवय असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त 1/2 तास हा एवढा वेळ लागेल, किंवा तुम्हाला जर पठण करण्याची सवय नसेल तर तुम्हाला 40 ते 45 मिनटं एवढा कालावधी लागू शकतो. या स्तोत्रामध्ये जे शब्द आहेत ते थोडेफार तुम्हाला कठीण वाटतील, त्यामुळे तुम्ही हे स्तोत्र वाचू शकता किंवा यूट्यूबला लावून फक्त ऐकलं तरीसुद्धा चालू शकतं. पण श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जरूर आणि जरूर वाचावं किंवा ऐकावं. तर या सर्व सेवा आणि उपाय तुम्ही नक्की करून बघा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव येईल. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.